काँग्रेसचे प्रभारी दिनेश गुंडूराव गोव्यात आले आणि अवघ्या काही तासांमध्ये त्यांना परत मंगळूरला जावं लागलं। त्यामुळे त्यांच्या या भेटीकडे लक्ष केंद्रित करून राहिलेले अनेक लोक स्वतः त्याच्यामध्ये काँग्रेसचे नेते आहेत, कार्यकर्ते आहेत आणि पत्रकार पण आहेत आणि राजकीय निरीक्षक आहेत, ज्यांना वाटतं गोव्यामध्ये काहीतरी राजकीय बदल घडणे आवश्यक आहे। दुर्दैवाने तसं काही झालं नाही। ते परत गेल्यामुळे काँग्रेसच्या नेत्यांनाही जे आता उत्सुकतेने वाट पाहत आहेत काँग्रेसमध्ये काहीतरी बदल झाला पाहिजे। विशेषतः काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष गिरीश चोडणकर यांनी मागच्या एका वर्षात 2 वेळा राजीनामा दिलेला आहे आणि त्यांचा राजीनामा स्वीकृत केला जात नाहीये। दुसऱ्या बाजूला काँग्रेसचे जे विधिमंडळ पक्षाचे नेते आहेत दिगंबर कामत, काँग्रेसचे इतके सगळे टॉप लीडर आहेत, ते म्हणतायत त्यांनी जाहीरपणे मागितलंय काँग्रेसचा प्रदेशाध्यक्ष बदलला जावा। कारण आम्ही पाहतो की निवडणुका आता केवळ 7 महिन्यावर आलेल्या आहेत आणि भाजपमध्ये जशी अस्वस्थता आहे, सरकारने अनेक चुका केलेल्या आहेत। त्यामुळे केवळ सरकार बदलणं नाही तर गोवा वाचवण्यासाठी ज्या काही राजकीय प्रवृत्ती गोव्यामध्ये अत्यंत सक्रिय झाल्या पाहिजेत त्याच्यामध्ये काँग्रेस पण पक्षाला काँग्रेस काहीच करत नाहीये। त्यामुळे गोव्यामध्ये काँग्रेस आणि प्रादेशिक पक्षांची एक आघाडी बनावी असा जो काही जनमताचा जो काही रेट आहे त्याला आकार येत नाही। त्यामुळे तो आकार यावा आणि भाजप सरकारवर एक चांगला अंकुश निर्माण व्हावा अशा तऱ्हेचे जे काही भावना आहेत त्यांनाही आकार येत नाही। त्यामुळे गुंडूराव किंवा पक्षश्रेष्ठी गुंडूरावांनी काल जे काही विधानं केली त्याच्यामध्ये त्यांनी 2 विधानं केली। प्रदेशाध्यक्ष निवड त्या संदर्भातला निर्णय पक्षश्रेष्ठी घेतील, प्रादेशिक पक्षाची युती होणार की नाही त्या वरचा निर्णयही पक्षश्रेष्ठी घेणार आहे। तर मग गुंडूराव जे गोव्यात येते ते नक्की कशासाठी आहे या भावना पक्षश्रेष्ठींपर्यंत पोहोचवणं हे त्यांचं काम आहे आणि तसं होत नाहीये। त्यामुळे लोकांमध्ये सुद्धा मतदार जे काँग्रेसचे काही निष्ठावान मतदार आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा अस्वस्थ आहे आणि मला वाटतं या अस्वस्थतेवरती तोडगा या पक्षाला काढला पाहिजे आणि तो जर काढता आला नाही तर पुढच्या काही महिन्यामध्ये काँग्रेसचे जे काही मतदार म्हणत आहेत ते या पक्षापासून फारकत घेऊ लागतील, प्रादेशिक पक्षाकडे जाऊ शकतात। त्यामुळे काँग्रेसला जर काही धक्क्यांवरती धक्के मागच्या 2 वर्षात बसलेले आहेत तो पक्ष हळूहळू लोकांच्या नजरेतून खाली उतरण्याची शक्यता आहे आणि ही सर्वात मोठा धोका या राष्ट्रीय पक्षाला आहे असं मला वाटतं आणि लोकांनी आता त्यांचा जो काही दबाव आहे या पक्षावरचा तो वाढवणं आवश्यक बनलेलं आहे।